आपल्याकडे असणार आहे ते असणार आहे पाईप अँड सिस्टम, म्हणजेच मराठीमध्ये नळ आणि टाकीवर आधारित प्रश्न असणार आहे. बघा या टाईपच्या या चॅप्टरवरचे क्वेश्चन जे असतील किंवा आपल्या बोर्ड अँड स्ट्रीमवरचे क्वेश्चन असतील त्याला वेगळं काय करायची गरज नाही. तुम्हाला टाईम अँड वर्क आणि टाईम अँड डिस्टन्स याचं जर लॉजिक तुम्हाला बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर असतील तर तुम्हाला हे चॅप्टर सुद्धा एकदम सोपा जाईल. तर याच्यामध्ये बेसिकली काय असणार आहे, जे आपण टाइम अँड वर्क मध्ये आपण इफिशियन्सी बघितलेलं आहे किंवा कार्यक्षमता बघितलेली आहे, तसंच या ठिकाणी सुद्धा तुम्हाला इफिशियन्सीवर फोकस करायचं आहे. इफिशियन्सी किंवा कार्यक्षमता की एका एक नळ जर समजा एक टाकी काही वेळात संपून टाकते, मग ते संपून टाकतेच अर्थ काय असणार आहे, त्या नळातून काहीतरी पाणी पडणार आहे आणि जे पाणी पडणार आहे ते तुमची इफिशियन्सी असणार आहे. क्लिअर? याच्यावरच्या आधारित आपण बेसिकली पहिले पूर्ण जे बेसिक कन्सेप्टवर जे क्वेश्चन असतील ते आपण घेणार आहे पहिले पार्टमध्ये, सेकंड पार्टमध्ये अडवान्स क्वेश्चन बघणार आहे आपण. तर तुम्हाला जर समजा या चॅप्टरवरचे क्वेश्चन पूर्णपणे सॉल्व्ह करायचे असतील, आजचा जो लेक्चर असणार आहे तो बेसिक असणार आहे आणि याच्यावर आधारित तुम्ही एमपीएससी मधले कुठलेही क्वेश्चन तुम्ही आरामात सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, एमपीएससी बँकिंग एसएससी सगळ्या परीक्षेमध्ये कामाला येतील असे क्वेश्चन मिळतील याच्यामध्ये. आणि आता महत्वाचं म्हणजे लेक्चर पूर्ण बघायचा प्रयत्न करा, तर तुम्हाला सगळे कन्सेप्ट क्लिअर होतील. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये काय असणार आहे. आता एक आपण उदाहरण घेऊया की कशा प्रकारे पाईपलाईन सिस्टम मधला जे बेसिक असते ते वर्क होते. बघा जर समजा एक टाकी आहे आणि या टाकीला दोन पाईप जोडलेले आहेत. ठीक आहे, दोन पाईप जोडलेले आहेत. आता हे पाईप वर आहेत म्हणजे काय असणार आहे, पाणी भरणार आहे. पाईप जेव्हा खाली असेल बॉटमला असेल टाकीच्या याच्या खाली जर असेल समजा तर काय असणार आहे, ते पाईप ऑपरेट असणार आहे. वर असणारे पाईप काय असणार आहे, तर भरणारे येतात. मग आता या ठिकाणी जर समजा याच्यातून काही पाणी पडते, याच्यातून काही पाणी पडते आणि ती टाकी काही वेळानंतर भरून जाईल. पाणी पडत आहे आता काय असणार आहे, कधी ना कधी ती टाकी ती भरणार आहेच. मग तुम्हाला काय करायचं की या ठिकाणी समजा हे ए नावाचा पाईप आहे आणि हा बी नावाचा पाईप आहे, त्याला पाईप म्हणतील क्वेश्चन मध्ये, तुम्हाला नळ म्हणतील किंवा त्याच्यामध्ये अजून दुसरा अजून कुठला असेल भाग तर ती सुद्धा त्याला टॅप सुद्धा म्हणू शकते ना. आता बघा ए हा पाईप जर समजा 10 तासांमध्ये ही टाकी पूर्ण भरून टाकतो आणि त्याच वेळेस बी हा नळ एकटा चालू केला तर तो काय करतो 15 तासांमध्ये ही टाकी काय करते, पूर्ण भरून टाकते. याचा अर्थ काय असणार आहे, ज्यावेळेस ही टाकी 10 तास ही टाकी या नळानं 10 तास कंटिन्यू चालेल त्यावेळेस ही टाकी पूर्ण भरली जाईल आणि हा नळ ज्यावेळेस 15 तास पूर्णपणे कंटिन्यू चालू राहील त्यावेळेस ही टाकी भरली जाईल. म्हणजे तुम्हाला काय करायचं या ठिकाणी, ज्यावेळेस तुम्हाला पुढे क्वेश्चन कोणता आहे तुम्हाला पहिली सुरुवातीला काढायची की टाकीची कॅपॅसिटी काय असणार आहे. टाकीची कॅपॅसिटी कॅपॅसिटी आणि इफिशियन्सी, कॅपॅसिटी आणि इफिशियन्सी. आता इफिशियन्सी म्हणजे काय असणार आहे बघा, कार्यक्षमता जे आपण टाइम अँड वर्क मध्ये बघितलेलं आहे. ठीक आहे, टाइम अँड वर्क मध्ये काय बघितलं आपण, टाइम अँड वर्क मध्ये इफिशियन्सी म्हणजे एका दिवसाचं काम, जर डेज दिले असतील तर एका दिवसाचं काम आणि या ठिकाणी तास दिले आवर्स दिले तर एका तासामध्ये तो नळ त्या टाकीमध्ये किती पाणी टाकतो, एका तासामध्ये बी हा नळ किती पाणी या टाकी टाकतो त्याला तुमची इफिशियन्सी झाली. मग इफिशियन्सी काढण्यासाठी तुम्हाला पहिले माहित पाहिजे की टाकीची कॅपॅसिटी काय असणार आहे. मग ज्यावेळेस दोन नळ ए 10 तासामध्ये टाकी भरतो आणि बी हा नळ 15 तासामध्ये 30 टाकी भरते, मग तुम्हाला ज्यावेळेस या टाकीची कॅपॅसिटी काढायची तुम्ही 10 आणि 15 च्या पटीतली कोणती संख्या घ्या, 10 आणि 15 मल्टिपल मध्ये कोणती संख्या घ्या जेणेकरून तुमचा आन्सर इथं येणार. बघा आता 10 आणि 15 पटीतली संख्या बघा, 15 आहे का, 15 ला 15 भाग जाते, 10 भाग जाते का, नाही जात. 20 ला 10 भाग जाते, 15 भाग जात नाही. मग दोघांच्या पटीतली संख्या कसं काढणार, मग दरवेळेस तर एवढे सिंपल तिथं नंबर नसतील, मग बेस्ट काय असणार आहे, 10 आणि 15 एलसीएम काढा. जे टाइम अँड वर्क मध्ये बघितलं सेम तेच कन्सेप्ट आपण पाईपलाईन सिस्टम मध्ये बघणार आहे. 10 आणि 15 असणार आहे 30 असणार आहे. मग आता या ठिकाणी तुम्हाला अज्युम करायचं की 30 युनिट ही आपलं काय असणार आहे, टाकीची कॅपॅसिटी असणार आहे. मग आता युनिट म्हणलं तर थोडं तुम्हाला कन्फ्युजन होऊन जाईल, तुम्हाला ज्यावेळेस कॅपॅसिटी विचारतील त्यावेळेस तुम्ही याला युनिट मध्ये घ्याय जरा, तुम्हाला टाकी किती मिनिटात भरल दोन्ही चालू केल्यानंतर त्यावेळेस तोपर्यंत तुम्हाला या 30 टाकी करायचं लिटर मध्ये कन्सिडर करा. जर समजा टाकीची कॅपॅसिटी 30 लिटर असं धरलं आपण तर काय होणार आहे बघा, 10 तासामध्ये 30 लिटर पाणी भरले जाते. 10 तासामध्ये 30 लिटर याचा अर्थ काय असणार आहे, प्रत्येक तासाला 3 लिटर पाणी या टाकीमध्ये ऍड होणार आहे. इथं काय असणार बघा, 15 तासामध्ये 30 लिटर म्हणजेच काय असणार, प्रत्येक तासाला
2 लिटर पाणी ऍड होणार आहे आणि तुम्हाला माहित आहे की हे काय असणार आहे हे असणार आहे आपली एफिशियन्सी असणार आहे एफिशियन्सी म्हणजे कार्यक्षमता एका तासाला 3 लिटर पाणी ऍड होईल कशामध्ये टाकीमध्ये म्हणजे काय असणार आहे टाकीची कॅपॅसिटी असणार आहे एका तासाला 2 लिटर पाणी ऍड होईल म्हणजे काय असणार आहे टाकीची कॅपॅसिटी असणार आहे सॉरी काय असणार आहे पाईपची एफिशियन्सी असणार आहे डी पाईपची मग ज्यावेळेस दोन्ही पाईप ओपन केले किंवा चालू केले दोन्ही पाईप ओपन केले किंवा चालू केले म्हणजे काय असणार आहे एका तासाला इन 1 आवर किती टाकायले 3 लिटर पाणी ऍड होईल आणि हा नळ काय असणार आहे एका तासाला किती लिटर पाणी ऍड करणार आहे 2 लिटर पाणी ऍड करणार आहे म्हणजे काय असणार आहे पूर्ण एका तासामध्ये दोन्ही नळ 5 लिटर पाणी काय होईल अगदी ऍड करायचं बरोबर आहे 5 लिटर पाणी काय होईल ऍड होईल मग एका तासामध्ये जर 5 लिटर ऍड होईल तर टाकीची कॅपॅसिटी समजली मी 30 समजली तर किती तासामध्ये 30 लिटर पाणी त्यामध्ये ऍड होईल मग काय असणार बघा 30 गुणिले 1 डिवाइडेड बाय 5 आंसर काय असणार तुमचा 6 तास असेल तुमचा आंसर आता या ठिकाणी तुम्ही 30 च्या ऐवजी 60 करून बघा काही फरक पडत नाही 60 करून बघा 10 तासामध्ये 60 लिटर म्हणजे एका तासाला 6 लिटर 15 तासामध्ये 60 लिटर म्हणजे एका तासाला 4 लिटर मग ज्यावेळेस दोन्ही टाके दोन्ही नळ चालू केले त्यावेळेस काय असणार आहे एका तासाला 10 लिटर तर किती तासामध्ये 60 लिटर आंसर काय असेल 6 असेल तुम्ही कोणतीही संख्या पकडा तुमचा आंसर येणार आहे फक्त तुम्हाला काय करायचं की या दोघांच्या पटीतील संख्या घ्यायची आता तुम्ही इथं समजलं की सर आता तुम्ही 15 घेऊ का 15 ही घ्या काहीच फरक पडत नाही 15 सुद्धा घ्या काही फरक पडत नाही बघा 15 घेतल्यानंतर आंसर काय येते एका तास 10 तासामध्ये 15 लिटर पाणी वाले म्हणजे काय असणार आहे एका तासाला किती असणार आहे बघा एका तासाला 1.5 असणार आहे क्लियर एका तासाला 1.5 असणार आहे आणि किती असणार आहे 15 तासामध्ये 15 लिटर म्हणजे एका तासाला 1 लिटर आणि दोन्ही नळ चालू केले ए प्लस बी बरोबर आहे दोन्ही नळ चालू केले ए प्लस बी म्हणजे काय असणार आहे 1.5 प्लस 1 म्हणजे काय असणार आहे 2.5 असणार आहे मग एका तासाला 2.5 आहे तर किती तासामध्ये 15 असणार आहे आंसर काय असेल 2.5 डिवाइडेड बाय 15 म्हणजे इथे 0 काय असणार बघा 2 सॉरी किती आहे हे 15 आहे सॉरी 15 डिवाइडेड बाय 2.5 काय असणार आहे 25 सेकंद 150 आंसर आहे तुमचा 6 तास तुम्ही काही जरा आंसर येणार आहे फक्त आपल्याला आंसर इजीली काढायचं आणि लवकर काढायचं म्हणून आपण इथं या दोघांचा एलसीएम घ्यायचा तुम्ही कोणतीही संख्या पकडा मनात जी संख्या येईल ती संख्या पकडा तुमचा आंसर येईल पण आपल्याला प्रत्येक वेळेस असं काही पकडून गुणाकार भागाकारामध्ये आवड करून घ्यायचं नाही त्यामुळे आपण जी संख्या इथं सोपी असेल म्हणजे दोघांनी भाग जाईल ती संख्या तुम्ही घ्यायचा क्लियर तर बघा आता क्वेश्चनला चालू करूया आपण याच्यामध्ये ए हा नळ आहे एका टाकीला दोन नळ अटॅच येतात आणि दोन्ही नळ काय करतात पाणी भरतात ठीक आहे टाकीला मल्टिपल नळ असू शकतात टाकीला पाणी भरायचा नळ असणार आहे आणि पाणी काढायचा नळ असणार नुसतं भरून काय तर पोहायचं नाही आपला पाणी नंतर काढायचं सुद्धा आपल्याला ठीक आहे मग ए हा नळ आहे आणि बी हा नळ आहे ए नळ ते ती टाकी किती वेळात भरते बघा ए नळ हा ती टाकी 20 मिनिटात भरते आणि दुसरा जो नळ आहे तो 30 मिनिटांमध्ये ती टाकी पूर्ण भरून टाकते याचा अर्थ काय असणार आहे ज्यावेळेस ए हा नळ 20 मिनिटं चालेल कंप्लीट कंटिन्यू चालेल त्यावेळेस ही टाकी जी आहे ती टाकी काय असणार आहे कंप्लीट फिल होणार आहे भरणार आहे मग जर समजा आपण आता हे 20 तासां 20 मिनिटांमध्ये आणि काय असणार आहे 30 मिनिटांमध्ये असणार आहे मग आता दोन्ही नळ चालू केले मी काय सांगितलं सर्वात बेस्ट सर्वात पहिलं काय करायचं या दोघांची कॅपॅसिटी काढायची कॅपॅसिटी म्हणजे काय असणार आहे तुम्ही बघा ए आणि बी यांचा लागणारा टाइम एकूण 20 आणि 30 आहे तर मी याचा कॅपॅसिटी म्हणजे दोघांनी भाग झाली कोणतीही संख्या पकडा बेस्ट असणार आहे एलसीएम घ्या 20 आणि 30 चा एलसीएम किती असणार आहे 60 असणार आहे म्हणजे जर आपण समजा टाकीची कॅपॅसिटी जर समजा 60 लिटर असं समजलं तर 20 मिनिटांमध्ये 60 लिटर म्हणजे एका मिनिटांमध्ये ही हे हा जो नळ आहे तो किती बनणार आहे 3 लिटर पाणी ऍड करणार आहे ठीक आहे एका मिनिटांमध्ये 3 लिटर पाणी या टाकीमध्ये टाकणार आहे कोणता ए हा नळ आणि त्याच वेळेस बी 30 मिनिटांमध्ये 60 लिटर म्हणजे एका मिनिटाला 2 लिटर पाणी ऍड करणार आहे एका मिनिटाला बी हा नळ 2 लिटर पाणी ऍड करणार आहे मग आपल्याला सांगितलं की जर समजा दोन्ही नळ एकदा चालू केले तर मला सांगा दोन्ही नळ एकदा चालू केले हा एका मिनिटाला 3 लिटर हा बी एका मिनिटाला 2 लिटर म्हणजे ए प्लस बी एका मिनिटाला 3 प्लस 2 म्हणजे 5 लिटर ऍड करणार करेक्ट 5 लिटर पाणी ऍड करणार मग एका मिनिटाला जर समजा 5 लिटर पाणी ऍड केलं तर आता याच्यात बघा तुम्हाला सांगितलं की टाकीची कॅपॅसिटी किती आहे 60 लिटर मग एका मिनिटाला 5 आहे तर किती मिनिटात साडेल 12 मिनिटांमध्ये ती टाकी पूर्ण भरल्या जाईल 12 मिनिटात टाकी पूर्ण भरल्या जाईल
किंवा असं करा तुम्ही सिंपल एका मिनिटात 5 लिटर असणार आहे तर किती मिनिटांमध्ये 60 लिटर असणार आहे आंसर काय असेल 60 × 1/5 आंसर असेल तुमचा 12 मिनिट क्लियर 12 मिनिट असेल तुमचा आंसर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय असणार आहे सिंपल आहे काहीच नाही फर्स्ट पार्ट जो असेल तुम्ही जर चांगला बघितला तर तुम्हाला सेकंड पार्ट जे अवघड अवघड क्वेश्चन आरामात समजतील बघा आता सेकंड क्वेश्चन काय बघा ए आणि बी एक टाकी 10 तास आणि 15 तासांमध्ये भरते आणि जर समजा दोन्ही नळ एकदा चालू केले हे आपण बेसिक मध्ये बघितला क्वेश्चन त्यानंतर बघा दुसरं काय असणार आहे टू पाइप्स ए आणि बी कॅन एम्प्टी द फिल टँक इन 1 आवर दोन जे नळ आहेत डायरेक्ट डायग्राम काढून सांगतो तुम्हाला ठीक आहे दोन नळ आहेत एक नळ जो आहे ए तो काय करतो 60 मिनिटांमध्ये एक तास म्हणजे काय असणार आहे 60 मिनिट आणि दुसरा नळ जो आहे तो काय करणार आहे 30 मिनिटांमध्ये बघा काय काय गोष्टी असतात की तुम्हाला त्या गोष्टी लगेच समजायला पाहिजे 60 मिनिटांमध्ये काय पाइप कसा असणार आहे लहान असणार आहे थोडं याचं काही काम पडणार नाही पण व्हिज्युअलाइज करायचा प्रयत्न करा की 60 मिनिट म्हणजे टाइम जास्त असणार आहे ती टाकी भरण्यासाठी टाइम जास्त असणार म्हणजे पाईप खूप लहान असणार आहे आणि पाईप जर सांगा शेतामधला सगळा असा खूप मोठा असेल तर आपल्याकडच्या शहरातल्या टाक्या आरामात भरू जातील बघा 30 मिनिट मध्ये काय असणार आहे लवकर भरणार आहे लवकर भरणार म्हणजे पाईप मोठा पाहिजे कारण ज्यातून पाणी जे पडणार आहे याची कॅपॅसिटी जी असणार आहे या बी ची कॅपॅसिटी ए पेक्षा जास्त असणार आहे मग आता या ठिकाणी बघा पहिले काय करायचं आपला ए आणि बी च टाइम बघा 60 मिनिट आणि 30 मिनिट याची क्षमता किती असणार आहे 60 आणि 30 सरळ सरी 60 असणार आहे 60 एक 60 आणि 30 दोन्ही 60 म्हणजे काय असणार आहे बी ची कॅपॅसिटी 2 लिटर आहे म्हणजे एका मिनिटामध्ये 2 लिटर पाणी बी या टाकीमध्ये ऍड करतो त्याच वेळेस ए हा एका मिनिटाला 1 लिटर पाणी या टाकीत ऍड करते दोन्ही नळ जर ओपन केले तर आपले एका मिनिटामध्ये 3 लिटर पाणी या टाकीत पडेल एका मिनिटात 3 लिटर पाणी ऍड पडेल त्याच्यामध्ये या टाकीत पडणार आहे तुम्हाला विचारले की टाकी भरण्यासाठी एकूण किती वेळ लागणार आहे तुम्हाला माहिती आहे टाकीची कॅपॅसिटी किती असणार आहे 60 लिटर मग जर समजा एका मिनिटामध्ये 3 लिटर पाणी ऍड व्हायले तर किती मिनिटांमध्ये 60 लिटर होणार आहे आंसर काय असेल 60 × 1/3 आंसर असेल 20 मिनिट बाकी सोपं आहे 20 मिनिट असेल तुमचा आंसर ठीक आहे समजलं का काहीच नाही पहिले ए आणि बी दोघांचा टाइम घ्या 60 आणि 30 आणि काय असणार आहे 60 आणि 30 चा लसागु घेतला की 60 ही आपली कॅपॅसिटी असणार आहे आणि त्याच्यानंतर कार्यक्षमता असणार आहे कार्यक्षमता म्हणजे काय असणार आहे एका मिनिटाला या टाकीतून या पाईप मधून या टाकीत किती पाणी पडणार आहे या पाईप मधून या टाकीमध्ये 2 लिटर या पाईप मधून या टाकीमध्ये 1 लिटर एकाच वेळेस 3 लिटर मग 3 लिटर एकदाच पाणी पडायले तर 60 लिटर पडण्यासाठी किती वेळ लागेल आंसर काय असणार आपलं 20 मिनिट असणार आहे क्लियर नेक्स्ट क्वेश्चन बघा एक आतापर्यंत जे क्वेश्चन पाहिजे एकदम इझी लेवलचे क्वेश्चन होते ज्याच्यामध्ये दोन पाईप मधून पाणी डायरेक्ट मध्ये पडते टाकीमध्ये पण आपल्याला फक्त पाणी भरायचे प्रश्न असणार त्या नाही त्या टाकीत पाणी भरले याचा अर्थ त्याच्या टाकीतलं पाणी सुद्धा निघणार आहे काहीतरी काम असेल निघणार आहे मग आता जे क्वेश्चन असतील काही नळाने पाणी ऍड होईल आणि काही नळातून पाणी ते बाहेर पडणार आहे मग आता जर क्वेश्चन जे आहे बघा त्या क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे एक टाकी आहे त्या टाकीला एक दोन पाईप अटॅच येतात एक पाईप जे आहे ते 5 तासांमध्ये टाकी पूर्ण भरते आणि दुसरा पाईप जो आहे तो 4 तासांमध्ये काय करते ते टाकी पूर्ण रिकामी करते आता बघा काय असणार आहे आता हा जो पाईप ठीक आहे ही टाकी आहे आणि हा पाईप आहे ठीक आहे हा एक पाईप आहे आणि इथून बाहेर आउटलेट एक पाईप आहे ठीक आहे बाहेर निघणारा पाईप कसा असणार आहे खाली असणार आहे बाहेर निघणारा पाईप वर नसणार आहे वर जर असेल तर पाणी लागणारच नाहीये ठीक आहे जेव्हा मला या पाईप मध्ये काही घडणार आहे या टाकीमध्ये काही पाणी असेल खाली बुडाला असेल तर ते बुडाचं पाणी पूर्ण काढण्यासाठी टाकीचा जो पाईप असतो बाहेरचा तो खाली असतो आता हा पाईप जो आहे तो 5 तासांमध्ये ही टाकी पूर्ण भरतो पाईप न ही टाकी पूर्ण 5 तास भरते आणि या पाईप न 30 टाकी काय होते 4 तासांमध्ये रिकामी होते 4 तासांमध्ये रिकामी होते आता एक सिंपल प्रश्न आहे फक्त तुम्हाला कॉन्सेप्ट क्लियर व्हायला पाहिजे बघा त्या उद्देशाने सांगतो तुम्हाला मी जर समजा ही टाकी पूर्ण एम्प्टी आहे पूर्ण रिकामी टाकी आहे आणि वरून जर पाणी पडत आहे समजा वरून पाणी पडत आहे आणि त्याच टाइमला खालून एकाना चालू केलेलं आहे ठीक आहे खाली आपल्या घरात असतात मुलं जे मुलं की म्हणजे कधीच ऐकणार नसतात ओके पाईपचं जे टॅप असेल तो ओपन केलेला असते आणि दोन्ही वेळेस वरून पाणी पडायले आणि तिथून खालून पाणी निघून चालले जर वरचा पाईप पेक्षा खालचा पाईप ठीक आहे हा पाईप मोठा पाहिजे वरून 5
5 तासांमध्ये पाणी भरणार आहे खाली 4 तासांमध्ये पाणी पूर्ण एम्प्टी होणार आहे जर समजा मी या ठिकाणी बघा या ठिकाणी समजा 1 लिटर पाणी जर समजा टाकीमध्ये पडत आहे आणि जो 2 लिटर पाणी जर समजा बाहेर निघत आहे तर ती टाकी किती भरणार आहे का टाकी कधीच भरणार नाही कारण 1 लिटर पाणी ऍड व्हायले 2 लिटर पाणी निघून चले तुमच्या भरलेली टाकी तुमचं भरण्याची क्षमता जी असणार आहे ती एम्प्टी पेक्षा जास्त असणार पाहिजे तेव्हाच ती टाकी काय असणार आहे भरणार आहे तर आताचा हा जो क्वेश्चन आहे बघा या क्वेश्चनला कसं टॅकल करायचं बघा या क्वेश्चन मध्ये तुम्हाला पहिले काय करायचं सर्वात बेस्ट जे आपले मित्र आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला दोघांचीही कॅपॅसिटी करून घ्या काय असणार बघा जे इनलेट असणार आहे ए आणि बी पाणी भरणाऱ्यामध्ये ऍडिशन घ्या पाणी बाहेर काढणाऱ्यामध्ये मायनस करा म्हणजे काहीतरी पाणी ऍड होत आहे म्हणजे प्लस व्हायले पाणी बाहेर निघत आहे म्हणजे काय व्हायले मायनस होत चालले मग जर समजा 5 तासांमध्ये ऍड होत आहे आणि 4 तासांमध्ये पूर्ण टाकी रिकामी होत आहे मला टाकीची कॅपॅसिटी माहित पाहिजे तेव्हाच त्या टाकीचं पाणी पूर्ण निघून जाईल मग 5 आणि 4 तासांमध्ये असणार आहे लसाई असणार आहे 20 असणार आहे म्हणजे 5 तासांमध्ये 20 लिटर म्हणजे एका तासाला 4 लिटर पाणी एका कोसाला 4 लिटर पाणी काय व्हायले ऍड व्हायले आणि 4 5 20 म्हणजे काय असणार आहे एका तासाला या पाईप मधून 5 लिटर पाणी बाहेर निघाले 5 लिटर पाणी बाहेर निघत आहे आता या ठिकाणी बघा तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला काय सांगितलं की हा क्वेश्चन मध्ये टाकी पूर्ण भरलेली आहे टाकी पूर्ण भरलेली आहे टाकी भरलेली असताना दोन्ही नळ ओपन केले त्यावेळेस एका तासाला 4 लिटर पाणी टाकीत पडले आणि त्याच वेळेस 5 लिटर पाणी बाहेर निघून चले म्हणजे काय असणार आहे एका तासाला 1 लिटर पाणी या टाकीतलं कमी होत आहे क्लियर समजलं एका तासाला 1 लिटर पाणी या टाकीतलं कमी होत आहे बघा नीट बघा समजून घ्या 4 लिटर पाणी ऍड व्हायले 5 लिटर पाणी निघून चले आता ही टाकी पूर्ण भरलेली आहे माझे जे जर समजा इथे 4 लिटर असला असं समजा इथून जर समजा 4 लिटर पाणी बाहेर निघालं असतं तर टाकीतली कॅपॅसिटी काय मायनस झाली असती का नाही टाकी जशा तशी भरली असती वरून पाणी जेवढं पडेल तेवढंच पाणी खाली निघून चले म्हणजे टाकीतलं पाण्याची काही पातळी कमी झाली नसती पण आता टाकीतल्या पाण्याची पातळी जर समजा इथं 3 लिटर पाणी बाहेर चालले 4 लिटर पाणी ऍड व्हायले म्हणजे टाकीत काय असणार आहे 1 लिटर पाणी एक्स्ट्रा होईल हा क्वेश्चन तेव्हाच तयार होईल ज्यावेळेस टाकी एम्प्टी असेल पण ज्यावेळेस आउटलेटची स्पीड जास्त असेल बाहेर निघण्याची क्षमता जास्त असेल म्हणजे एकूण 5 लिटर पाणी बाहेर पडत आहे 4 लिटर पाणी मधी पडत आहे म्हणजे एका तासाला 1 लिटर पाणी या टाकीतलं कमी होत आहे मग एका तासाला 1 लिटर पाणी खाली जास्त चालत आहे मग किती तासांमध्ये एकूण किती आहे 20 लिटर पाणी आहे तर ते किती कमी होईल किती वेळात कमी होईल म्हणजे काय असेल 20 × 1/1 आंसर काय असेल 20 तासांमध्ये ती पूर्ण टाकी रिकामी होईल बघा या टाईपचा क्वेश्चन मेन्सला सुद्धा पडू शकते बँकिंगला तर सर्वात जास्त फेवरेबल क्वेश्चन आहे बँकिंग एसएससी रेल्वे मध्ये आणि एमपीएससीचा सुद्धा तुम्ही ज्यावेळेस तुम्ही एसटीआय केसेस मेन्स प्रीलिम देता त्यावेळेस तुम्हाला या टाईपचे क्वेश्चन भेटतील त्याच्यामध्ये एक नळ जो असतो तो टाकीमध्ये ऍड करतो पाणी दुसरा नळ असतो तो टाकीतून पाणी बाहेर काढतो तुम्हाला कळायला पाहिजे की टाकी भरलेली असेल तेव्हाच हे क्वेश्चन तयार होणार आहे मग टाकी भरलेली आहे म्हणजे काय असणार आहे 5 आणि 4 सॉरी किती 4 लिटर आणि 5 लिटर म्हणजे एका तासाला 1 लिटर पाणी बाहेर निघत आहे जास्त म्हणजे याची कमी होते पातळी कमी होते मग एकूण 20 किती 20 लिटर पाणी कमी होण्यासाठी एकूण तुम्हाला 20 तास लागतील तुम्हाला क्लियर 20 तास तुम्हाला लागतील काय दिलेलं आहे दोन पाईप जे आहेत ए आणि बी ठीक आहे तरी आपल्याला ग्राफिक दिसतो ना डायग्राम बनवून लगेच समजून जाईल बघा हे दोन पाईप आहेत आणि तुम्हाला दरवेळेस प्रत्येकाचे इंडिविजुअल देणार आहेत यावेळेस काय सांगितलंय दोन्ही नळ ज्यावेळेस चालू करतील त्यावेळेस ती टाकी 20 मिनिटांमध्ये भरल्या जाईल ए प्लस बी 20 मिनिटांमध्ये ती टाकी भरल्या जाईल राईट 20 मिनिटात ती टाकी भरल्या जाईल आणि फक्त पी हा नळ चालू केला फक्त पी जर नळ चालू केला तर या सॉरी काय असणार आहे पी आणि क्यू ना पी आणि क्यू आहे सॉरी पी आणि क्यू आहे पी प्लस क्यू पी प्लस क्यू ही टाकी 20 मिनिटात भरणार आहे आणि फक्त पी जर नळ चालू केला तर ती टाकी देणं 30 मिनिटात भरणार आहेत आता टाइम अँड वर सारखं सेम कन्सेप्ट बघा दोन्ही मिळून 20 मिनिटात भरायचे एकच 30 मिनिटांमध्ये मग जर समजा मला याची इफिशियन्सी मिळाली कार्यक्षमता मिळाली तर मी आन्सर लगेच काढू शकतो मग कार्यक्षमता मिळण्यासाठी मला त्या टाकीची कॅपॅसिटी माहित पाहिजे टाकीची कॅपॅसिटी तुम्ही काही धरा काही धरणापेक्षा बेस्ट काय असणार आहे एलसीएम धरा एलसीएम काय असणार आहे 20 आणि 30 सेंटीमीटर किती असणार आहे 60 असणार आहे मग 20 मिनिटांमध्ये 60 लिटर तर एका मिनिटात किती असणार आहे 3 लिटर असणार आहे 30 मिनिटांमध्ये 60 लिटर तर एका मिनिटात किती असणार आहे 2 लिटर असणार आहे मग याच्यावरून स्पष्ट दिसते बघा
पी प्लस क्यू दोन नळ चालू केले तर एका मिनिटामध्ये 3 लिटर पाणी पडले. फक्त पी नळ चालू केला एका मिनिटामध्ये 2 लिटर पाणी आले. म्हणजे काय असणार आहे, त्या ठिकाणी 3 मधून 2 गेले म्हणजे क्यू हा नळ एका मिनिटाला 1 नळ. बघा पी प्लस क्यू मायनस पी म्हणजे काय असणार आहे, क्यू असणार आहे. पी प्लस क्यू किती असणार आहे, 3 आहे. मायनस 2 म्हणजे काय असणार आहे, क्यू ची कॅपॅसिटी किती असणार आहे, 1 लिटर असणार आहे. म्हणजे क्यू एका मिनिटाला 1 लिटर पाणी त्या टाकीत ऍड करते तर किती मिनिटांमध्ये कॅपॅसिटी किती आहे, 60 लिटर. शंभर ने 60 लिटर होईल. 60 गुणिले 1 भागिले 1 मिनिट काय असणार आहे, 60 मिनिट किंवा 1 तास असे तुमचं आंसर. क्लियर, 1 तास असे तुमचं आंसर. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, 3 पाईप दिले तर 4 6 आणि 12 तासांमध्ये किती टाकी पडतात. जर समजा तिन्ही नळ एकदा चालू केले तर ती टाकी किती वेळा भरणार आहे. बघा सिंपल आहे, सेम टाइपचा क्वेश्चन आहे, वेगळं काही नाहीये. जे आजची जी आपला व्हिडिओ लेक्चर असेल त्याच्यामध्ये आपण बेसिक घेणार आहे आणि याच्यावर आधारितच पुढचे क्वेश्चन असणार आहेत. ठीक आहे, असं नाही की म्हणजे तुम्हाला डायरेक्ट ऍडव्हान्स लेव्हलचे क्वेश्चन येतील, तुम्हाला बेसिक सुद्धा करणं खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आता बघा, हा ए नळ आहे, हा बी नळ आहे, हा सी नळ आहे, हा 4 तासांमध्ये, हा 6 तासांमध्ये आणि हा 12 तासांमध्ये टाकी पूर्ण भरून टाकतो. 4 तास 6 तास आणि 12 तास, बरोबर आहे ना. ए बी सी 4 6 12 देऊ, 4 6 12. आणि काय दिलंय तुम्हाला, तिन्ही नळ चालू करायला सांगितलं. तर बेस्ट असणार आहे, मला टाकीची कॅपॅसिटी माहित पाहिजे. तुम्ही नळ कितीही लावा, तुम्हाला जोपर्यंत टाकीची कॅपॅसिटी नाही कळणार तोपर्यंत तुम्ही कसं करणार ते, बरोबर आहे. जर समजा तुम्हाला कोणी सांगितलं, या नळाच्या वेळी सांगितलं तुम्हाला की एका हौदामध्ये एका याच्यामध्ये टाकीमध्ये 10 बकेटीस पाणी भरू शकते, तर तुम्हाला एक बकेट येण्यासाठी 5 मिनिट लागायचं, तर तुम्हाला माहित पाहिजे ना किती टाकी भरला एकूण किती बकेट लागणार आहे. क्षमता जोपर्यंत कळणार नाही, कॅपॅसिटी जोपर्यंत कळणार नाही, तुम्हाला आन्सर करणं खूप अवघड जाईल. बघा या टाईपच्या क्वेश्चनला क्षमता आणि इफिशियन्सी माहित असणं खूप गरजेचं आहे. मग आता ए बी सी 4 तास 6 तास आणि 12 तास, मला कॅपॅसिटी म्हणजे या तिघांचा लसावी किती असणार आहे, 12 असणार आहे. 4 त्रिकम 12, 6 दुनी 12 आणि 12 एक 12 किती झाले. बघा एका तासामध्ये ए 3 लिटर पाणी ऍड करतो, बी एका तासाला 2 लिटर पाणी ऍड करतो आणि सी एका तासाला 1 लिटर पाणी ऍड करतो. जेवढा जास्त वेळ तेवढं पाणी कमी येणार आहे, जेवढा कमी वेळ तेवढं जास्त पाणी येणार आहे. एखादा मोठा नळ असेल तर पाणी लवकर भरणार आहे, लहान नळ असेल तर पाणी उशिरा भरणार आहे. ठीक आहे, मग काय असणार आहे, 3 × 2 = 5 × 6 म्हणजे एका तासामध्ये ए प्लस बी प्लस सी एका तासामध्ये 6 लिटर पाणी ऍड करायचं तर ते किती तासामध्ये, 12 लिटर होईल. तर आन्सर काय असेल, 12 × 1/6 म्हणजे 2 तास असेल तुमचं आन्सर. क्लिअर, 2 तास असेल तुमचं आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन बघा. याच टाईपचा क्वेश्चन जे पहिला होता की 2 नळ आहेत त्यातला एक इनलेट आहे आणि एक बाहेर काढणार आहे, पण आता काय असणार आहे, आता तुम्हाला सांगितलं की एक टाकी आहे आणि या टाकीमध्ये काय दिलंय, एक नळ आहे जो ए नळ जो आहे तो पाणी भरतो, दुसरा एक नळ आहे बी तो सुद्धा काय करतो टाकीतलं वरून पाणी भरतो, पण तिसरा नळ जो आहे तो टाकीतून पाणी बाहेर काढतो. मग आता ए बी सी समजा आपण याला नाव दिलेलं आहे ए बी सी आणि आता बघा काय दिलेलं आहे, 3 तास 4 तास आणि 2 तास. ए नळ 3 तासामध्ये टाकी भरतो, बी नळ 4 तासामध्ये टाकी भरतो आणि सी जो आहे तो एकूण 6 तासामध्ये ना एकूण 2 तासामध्ये ते पाणी बाहेर काढू लागतो, 2 तासामध्ये ते पाणी बाहेर काढतो. आता बघा तुम्हाला माहित पाहिजे की एकूण कुठल्याही क्वेश्चन मध्ये या टाइपचं पॅटर्न आलं तुम्हाला सर्वात पहिले माहित पाहिजे, टाकीत किती पाणी ऍड होणार आहे आणि किती पाणी बाहेर येणार आहे. पाणी ऍड होण्यासाठी किंवा पाणीची क्षमता काढण्यासाठी बेस्ट असणार आहे ए बी सी तिघांची क्षमता काढा, किती असणार आहे, 3, 4 आणि 2 या तिघांचा लसावी असणार आहे. बघा 3, 4 आणि 2 तिघांचा लसावी असणार आहे 12, म्हणजे ए 3 तासामध्ये 12 लिटर, एका तासाला 4 लिटर, 4 तासामध्ये 12 लिटर, एका तासाला 3 लिटर आणि 2 तासामध्ये 12 लिटर, एका तासाला किती असणार आहे, 6 असणार आहे. आता बघा याचा अर्थ काय असणार आहे, तिन्ही नळ चालू केले, पाणी पडत आहे वरून, काही पाणी बाहेर निघत आहे, 2 नळ पाणी भरत आहेत, 1 नळ पाणी बाहेर काढत आहे. मला माहित पाहिजे की 2 नळातून पाणी किती पडले आणि एका नळातून पाणी किती चालले. एका तासाला या नळातून इफिशियन्सी किती आहे, 4 लिटर पाणी ऍड व्हायले. ठीक आहे, या नळातून एकूण किती पाणी ऍड होणार आहे, 3 लिटर पाणी ऍड होणार आहे आणि या नळातून बाहेर जे आहे या नळातून एकूण 6 लिटर पाणी बाहेर निघत आहे.
म्हणजेच जर आपण नेट इफेक्टिव आपण त्याचे कॅपॅसिटी काढली किंवा फ्लो काढला आपण नेट इफेक्टिव फ्लो काढला की एका तासामध्ये या टाकीतलं क्षमता किती वाढली तर 4.37 लिटर पाणी तर ऍड वाढले पण काय असणार आहे 6 लिटर पाणी निघून चले म्हणजेच एका तासाला फक्त 1 लिटर पाणी त्याच्यामध्ये ऍड वाढले एका तासाला 1 लिटर क्षमता किती आहे 12 मग एका तासाला 1 लिटर तर किती तासामध्ये 12 लिटर आंसर काय असेल तुमचं 12 तास क्लियर 12 तास काय आवड आहे काही चौकट नाही ठीक आहे बेस्ट असणार बघा तुम्ही बेसिक कांसेप्ट क्लियर करायचा प्रयत्न करा पुढचे क्वेश्चन खूप भारी असेल बघा हे तर एकदम बेसिक आहे तर याच्यापेक्षा ॲडव्हान्स लेव्हलचे क्वेश्चन तुम्हाला जमवण्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघणं गरजेचं आहे बघा नेक्स्ट क्वेश्चन काय आहे 3 पाईप आहेत 15 20 आणि एक वेस्ट पाईप आहे सेम टाइपचा क्वेश्चन बघा सेम टाइपचा क्वेश्चन आहे लगेच समजून जाईल तुम्हाला हा एक पाईप आहे दुसरा एक पाईप आहे आणि तिसरा एक पाईप आहे ठीक आहे हा पाईप जो आहे तो 15 तासांमध्ये पाणी भरतो याच्यामध्ये ही टाकी पूर्ण भरते दुसरा नळ जो आहे तो 20 तासांमध्ये पाणी भरते आणि तिसरा नळ जो आहे तो 30 तासांमध्ये ते पाणी पूर्ण ड्रेन करते म्हणजे पूर्ण टाकी ते रिकामी करते ठीक आहे आता बघा नाव दिले आपल्याला ए बी आणि सी मी काय करणार सर्वात पहिले टाकीची कॅपॅसिटी काढणार कसं काढणार ए बी सी ठीक आहे 15 20 आणि 30 याचा रसायक किती असणार आहे 60 असणार आहे 15 चौक 60 20 त्रिक 60 आणि 30 दुनी सॉरी 30 दुनी 60 बरोबर आहे आता बघा या ठिकाणी 4 लिटर पाणी काय आले ऍड वाले कॅपॅसिटी सॉरी इफिशियन्सी किती 4 लिटर याच्यातून किती होणार आहे पाणी ऍड 3 लिटर पाणी ऍड होणार आहे आणि बाहेर किती निघाले एका टाइमला 2 लिटर पाणी बाहेर निघून चले म्हणजे 4.37 7 माइनस 2 काय असणार आहे 5 असणार आहे म्हणजे एकूण तर 7 लिटर पाणी ऍड होईल पण 2 लिटर पाणी निघून चले म्हणजे एका तासाला फक्त 5 लिटर पाणी ऍड व्हायले मग मला तर सांगितलं की तिन्ही नळ चालू केले तर नेट इफेक्टिव फ्लोइंग परसेंटेज फ्लोइंग जे असणार आहे ते किती असणार आहे फक्त 5 लिटर पाणी काय असणार आहे ऍड होणार आहे मग एका तासाला 5 लिटर किती तासामध्ये 60 लिटर आंसर असेल 60 गुणिले 1 भागिले 5 आंसर असेल 12 तास क्लियर 12 तास असेल तुमचा आंसर दिसतं ना हां 12 तास असेल तुमचा आंसर क्लियर आता बघा तुम्हाला याच्यापेक्षा म्हणजे खूप आवड काय विचारत नाही तुम्हाला तुम्हाला जे असणार बेसिक कन्सेप्ट झालेले असेल तुम्हाला ऍडव्हान्स त्याचा कुठलाही क्वेश्चन होता तुम्हाला समजून जाईल ते पण तुम्हाला पहिले बेसिक करणं खूप गरजेचं आहे ठीक आहे नेक्स्ट क्वेश्चन बघा काय असणार आहे नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेलं आहे 3/4 ऑफ द पार्ट ऑफ अ टँक इज फुल म्हणजे एका आता बघा जर समजा आपण ही टाकी घेतली हा पहिला भाग हा दुसरा भाग हा तिसरा भाग आणि इथे लास्टचा चौथा भाग ठीक आहे हा शेडेड पोर्शन जो आहे जो रंगवलेला पोर्शन जो आहे तो जर समजा भरलेला असेल बघा एकूण 1 2 3 4 चार पैकी 1 2 3 तीन भाग जर समजा भरलेले असतील चार पैकी तीन भाग भरलेले आहेत तर चार पैकी तीन भाग भरलेले आहेत तर तुम्हाला विचारलंय की जर समजा त्यातून 30 लिटर पाणी काढलं 30 लिटर पाणी जर काढलं समजा याच्यातून पूर्ण टाकीतून 30 लिटर आता पूर्ण टाकी म्हणजे काय हा भरलेला भागातून काढलं ना 30 लिटर पाणी जर काढलं तर ती टाकी पूर्ण रिकामी राहिली आता भरली किती 3/4 काढले किती 30 म्हणजे या 3 ची बरोबरी या 30 ने केलेली आहे मग 1 ची किती असणार आहे 10 असणार आहे 4 ची किती असणार आहे 40 लिटर असणार आहे काय आवडले सिंपल आहे फक्त तुम्हाला प्रत्येक वेळेस फॉर्म्युला टाकायची गरज नाही थोडं डोक्यानं विचार करा कारण आताचं कॉम्पिटिशन जे असणार ते तुमचं नेहमी सारखं कॉम्पिटिशन असणार तुमचं आता तुमच्या याच्यामध्ये नवीन तुम्हाला पाहुणे मंडळ भेटणार तुम्हाला एमबीए केलेले इंजिनिअरिंग केलेले जे पुण्याचे मुंबईचे जे मित्र असतील ते आता जास्तीत जास्त करून गव्हर्नमेंटची तयारी करणार येतात आणि त्यावेळेस तुम्हाला मग अशा लेवलच्या क्वेश्चनला टाइम देण्यात काही अर्थ नाही म्हणण्यापेक्षा तुमच्या ते कामाचं नसणार आहे तर तुम्हाला जर लवकर पोस्ट पाहिजे असेल लवकर जर जॉब पाहिजे असेल तर तुम्हाला आन्सर हे लवकरात लवकर करण्यासाठी मेंटली विचार करा तर क्वेश्चनला डायरेक्ट समजून घ्यायचा प्रयत्न करा 3/4 भाग म्हणजे 4 पैकी 3 भाग भरला किती 30 लिटर ना पूर्णच निघाले पाणी 30 लिटर काढलं म्हणजे पूर्णच निघून चले म्हणजे आहे 30 म्हणजे 3 बरोबर 30 आहे 3 भाग म्हणजे 30 आहे 1 भाग म्हणजे 10 आहे तर 4 भाग म्हणजे किती असणार 40 असणार आहे किंवा डायरेक्ट तुम्ही काय करा 3 म्हणजे 30 आहे 4 म्हणजे किती असणार 40 असणार आहे किती भाग रिकाम आहे 10 भाग रिकाम आहे क्लियर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय असणार आहे नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा लास्टचा क्वेश्चन 3/5 पार्ट ऑफ सिस्टम इज म्हणजे एका टाकीचा बघा थोडा द्या टाइपचा क्वेश्चन आहे
एकूण 1 2 3 4 ठीक आहे 1 2 3 4 5 5 पैकी 3 भाग 5 ठीक आहे हा 3 भाग हा 3 भाग एकूण 5 पैकी 3 भाग 3 भाग 5 पैकी एकूण 3 भाग किती मिनिटात भरले 1 मिनिटात भरले 1 मिनिट म्हणजे काय असणार आहे 60 सेकंद असणार आहे म्हणजे 3 भाग भरण्यासाठी एकूण 60 सेकंद लागले तर 3 भाग भरण्यासाठी एकूण 60 सेकंद लागले तर तुम्हाला प्रश्न काय विचारलाय प्रश्न विचारलाय तुम्हाला द टैंक्स बिकम्स एम्प्टी इन द द कॅपॅसिटी ऑफ टैंक सॉरी 1 मिनिट हा तर राहिलेली टाकी भरण्यासाठी एकूण किती टाइम लागेल 3 पार्ट भरण्यासाठी 60 सेकंद म्हणजे एक पार्ट भरण्यासाठी 20 सेकंद आणि तुमचं राहिले किती मला 1 आणि 2 दोन पार्ट राहिले मग 2 ला किती असणार आहे 40 सेकंद असेल तुमचा आंसर बघा जेवढं तुम्ही त्या क्वेश्चनला मेंटली सॉल्व करायचा प्रयत्न करसाल किंवा प्रत्येक वेळेस तुमचा समजा फॉर्म्युला काय असेल जर विचार केला तर तुम्ही कुठल्याही परीक्षेमध्ये पास होण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागणार आहे कारण टाइम जे असणार आहे ते खूप कमी असणार आहे परीक्षा म्हणजे क्वेश्चन सॉल्व करण्यासाठी आणि त्या ठिकाणचं कॉम्पिटिशन जे असणार आहे ते खूप जास्त असणार आहे संबंधी नेमकं दिलेलं काय आहे प्रत्येकाला लॉजिक काहीतरी वेगळं असतं तुमच्या लॉजिकनुसार तुम्ही क्वेश्चन सॉल्व करण्याचा प्रयत्न करा अदरवाइज ट्रिक्स असतील तर ट्रिक्स करा पण ट्रिक्स काय असणार आहे ट्रिक्स म्हणजे बहुतेक वेळेस काय असणार तुम्हाला एक फॉर्म्युला दिला असणार आहे आणि ते फॉर्म्युला प्रत्येक वेळेस कामाला येईल त्याची गॅरंटी नसते आणि एक्झामच्या टाइममध्ये त्या टेम्परामेंटमध्ये तुम्हाला ते फॉर्म्युला पार्ट होणं शक्यच नाही रिमेंबर होणं शक्यच नाही तर त्यासाठी बेस्ट असणार आहे की बेसिक कन्सेप्ट असणार आहे एखादा जे लॉजिक असेल तर लॉजिकला फॉलो करा जे लॉजिक मी तुम्हाला टाइम अँड वर्कमध्ये दिलंय तेच लॉजिक तुम्हाला पायथन सिस्टममध्ये आलो आणि तुम्ही बघताय की क्वेश्चनला सॉल्व करायला मला 5 ते 10 सेकंड खूप झाले तर समजून सांगण्यासाठी वेळ लागायला पण क्वेश्चन सॉल्व करायला तुम्हाला 5 सेकंद खूप झाले तर ठीक आहे प्रॅक्टिस करा ह्या टाइमनुसार तुम्हाला कुठलाही प्रश्न तुम्हाला अवघड जाणार नाही आता याच्यामध्ये बघा आता हे जर आपला बेसिक भाग तुम्हाला याच्यामध्ये ॲडव्हान्स भाग घ्यायचा ॲडव्हान्स भाग करण्यासाठी तुम्हाला बेसिक समजणं खूप महत्त्वाचं आहे याच्यानंतर जे क्वेश्चन असतील ते सीजीएलचे मेन्सचे क्वेश्चन असतील बँक ड्यूचे मेन्सचे क्वेश्चन असतील आयपीएस क्लर्कचे मेन्सचे क्वेश्चन असतील इन्शुरन्सचे असतील आरबीआयचे असतील याच्यातलं सॉर्टिंग करून जे मेन महत्त्वाचे क्वेश्चन असतील किंवा एमपीएससीला सीसीएट मध्ये जे मेंटली बेसिक क्वेश्चन असतील त्या लेवलचे क्वेश्चन मी घेणार आहे मेन्स लेवलचे क्वेश्चन पुढच्या पार्ट मध्ये येणार आहे तुम्हाला काही जर अडचणी असतील किंवा तुमच्या काही सजेशन असतील तर प्लीज कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा आणि तुम्हाला जर समजा याच्या व्यतिरिक्त जर समजा तुम्हाला अजून काही दैनंदिन किंवा डेली रुटीन मध्ये तुम्हाला जर प्रॅक्टिस एक्सरसाइज पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल आहे मॅथ्स बाय सचिन गोमाशे आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे तुम्ही ते जॉईन होऊ शकता तुम्ही आणि डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला या क्वेश्चनची पीडीएफ देईल तुम्हाला पीडीएफ देईल किंवा इमेजेस लागेल डिस्क्रिप्शन तुम्ही बघायचा प्रयत्न करा आणि तिथंच तुम्हाला टेलिग्रामची आणि व्हॉट्सअपची लिंक देण्यात येईल ठीक आहे आपल्या मित्रांना जेवढं होईल तेवढ्या प्रमाणामध्ये शेअर करायचा प्रयत्न करा जेणेकरून सगळ्या ग्रामीण भागातल्या मुलांना आपला फायदा होईल ठीक आहे आपलं पर्पज एकच राहील महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना होईल तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये रोजगारचं प्रमाण वाढायला पाहिजे सगळ्यांनी जर एमपीएससी तयारी केली तर एमपीएससीला जागाच आहेत आपल्या किती दरवर्षी 4,000-5,000 फॉर्म भरणारे 10 लाख शक्यच नाही तर बेस्ट असणारे सगळ्या मुलांना चान्स भेटण्यासाठी कोणाला एमपीएससी करू द्या कोणाला एसएससी करू द्या कोणी रेल्वे करते कोणी बँकिंग करते कोणी सीआरपीएफ करते कोणी पोलीस भरती करते तर या प्रकारचं आपण जर समजा मोटिवेशन तर मोठं सोडलं तर आपल्या मराठी मुलांचा टक्का जो असणार आहे तो 100% वाढणार म्हणजे वाढणार आहे ठीक आहे परत एकदा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि सोबतच्या मित्रांना सांगण्याचा प्रयत्न करा की जेवढ्या जास्त प्रमाणामध्ये तुम्ही सेंट्रलचे फॉर्म असाल तेवढे तुमचं लागणे चान्सेस जास्त आहे ठीक आहे थँक्स फॉर वॉचिंग अवर व्हिडिओ आणि कमेंट करायला विसरू नका ठीक आहे थँक्यू